आजच्या लेक्चरमध्ये आपण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टचा शेवटचा चॅप्टर विचारात घेतोय, चॅप्टर 8. आणि या चॅप्टर 8चं जे काही शीर्षक आहे की ऑफ ॲक्शनेबल क्लेम्स, म्हणजेच ॲक्शनेबल क्लेमच्या संदर्भामध्ये. तर ह्या चॅप्टर 8 मध्ये ज्या काही तरतुदी आहेत सेक्शन 130 ते 137 त्यांची चर्चा आपल्याला या आजच्या लेक्चरमध्ये करायची आहे. आता हा ॲक्शनेबल क्लेम एक ट्रान्सफरेबल प्रॉपर्टी म्हणून विचारात घेतला जातो. तर त्या अगोदर हा ॲक्शनेबल क्लेम नेमका काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत ॲक्शनेबल क्लेम कळणार नाही तोपर्यंत ट्रान्सफर ऑफ ॲक्शनेबल क्लेम काय आहे ते समजणार नाही. म्हणून हा ॲक्शनेबल क्लेम जो आहे तो अगोदर समजून घेणं गरजेचं आहे. ॲक्शनेबल क्लेमची व्याख्या हा तुमचा सेक्शन 3 जो आहे, ज्याला आपण इंटरप्रिटेशन क्लॉज असं म्हणतो, ह्या सेक्शन 3 मध्ये दिली गेली. ही जी काही व्याख्या दिली गेली तर ती व्याख्या सन 1900 मध्ये दिली गेली. तुमचा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट 1882 ला बनला आणि मग 1882 ला बनल्यानंतर त्या दरम्यानच्या काळामध्ये ॲक्शनेबल क्लेम हा ज्या पद्धतीने विचारात घेतला जात होता, तर त्या पद्धतीमुळे त्या ठिकाणी गोंधळाची परिस्थिती निर्माण होत होती आणि मग ते क्लिअर पिक्चर त्या संदर्भात हे समोर येत नव्हतं. आणि मग हा गोंधळ टाळण्यासाठी सन 1900 ला त्याच्यामध्ये दुरुस्ती केली गेली आणि मग ॲक्शनेबल क्लेमची एक व्याख्या ही त्या ठिकाणी देण्यात आली. तर तुमच्या काही प्रॉपर्टीज वगैरे ज्या आहेत तर त्या टँजिबल मुव्हेबल्स ज्यांना आपण म्हणतो. टँजिबल म्हणजे ज्या दृश्य स्वरूपामध्ये असतात आणि मुव्हेबल्स म्हणजे ज्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवल्या जाऊ शकतात, अशा पद्धतीच्या काही असतात. म्हणजे त्यांना फिजिकल एक्झिस्टन्स असतं. मग उदाहरणार्थ तुम्ही टेबल, खुर्ची किंवा दिसणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत तर त्यांना टँजिबल मुव्हेबल्स असं म्हणू शकता. पण काही ज्यांचं एक्झिस्टन्स ते टँजिबल मुव्हेबल म्हणजे ज्यांना आपण फिजिकल एक्झिस्टन्सच्या माध्यमातून लक्षात घेतो, पण काही एक्झिस्टन्स ज्या इंटँजिबल मुव्हेबल प्रॉपर्टी असतात तर त्या कशाच्या माध्यमातून कळू शकतात? जेव्हा एखादा व्यक्ती हा त्या व्यक्तीचा त्या इंटँजिबल मुव्हेबल थिंगमध्ये जो काही इंटरेस्ट असतो आणि तो इंटरेस्ट तो व्यक्ती जेव्हा क्लेम करतो, म्हणजे जेव्हा एखादी ऍक्शन घेऊन तो मेंटेन करण्याचा प्रयत्न करतो, त्याच वेळेला ते लक्षात येतं की ह्या व्यक्तीला या मुव्हेबल प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे म्हणून. त्याशिवाय तो कळत नाही. म्हणजे ज्या फिजिकली एक्झिस्टन्स धारण करणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये असणारा इंटरेस्ट हा त्याच्या फिजिकल एक्झिस्टन्सच्या त्याच्या पोझिशनच्या माध्यमातून लक्षात येतो. पण अशा मुव्हेबल गोष्टी, त्या मुव्हेबल गोष्टीमध्ये असणारा जो काही एक्झिस्टन्स म्हणजे इंटँजिबल इंटँजिबल मुव्हेबल प्रॉपर्टीमध्ये असणारा जो काही इंटरेस्ट आहे तर तो तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत त्याचा क्लेम हा एखाद्या ऍक्शनच्या माध्यमातून कोर्ट ऑफ लॉ मध्ये मेंटेन केला जात नाही. तर असा जो काही अधिकार असतो की इंटँजिबल मुव्हेबल प्रॉपर्टीमध्ये असणारा जो काही इंटरेस्ट आहे तर तो ऍक्शनच्या माध्यमातूनच क्लेम केला जाऊ शकतो. त्याला ॲक्शनेबल क्लेम म्हणता येईल. आता जर समजा टँजिबलचं उदाहरण घ्यायचं, समजा ए नावाचा व्यक्ती आहे, त्याच्याकडे टेबल आहे आणि मग तो टेबल त्याच्या ताब्यामध्ये आहे, तर तो एचा टेबल आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. ती टँजिबल मुव्हेबल प्रॉपर्टी म्हणून लक्षात घेता येईल. पण जर समजा आता ए नावाच्या व्यक्तीला त्याने बी नावाच्या व्यक्तीला जे काही पैसे दिलेले आहेत ते त्याला वापस घ्यायचे आहेत. पण आता हे दिले गेलेले पैसे वगैरे जे आहेत हे आपल्याला तो वापस घेण्याचा अधिकार, पैसे दिलेत हे फिजिकली डोळ्यांना दिसू शकतं, पण वापस घेण्याचा अधिकार जो आहे तो डोळ्यांना कसा दिसेल? मग तो जेव्हा ए नावाचा व्यक्ती बी नावाच्या व्यक्तीच्या विरोधामध्ये न्यायालयात जाऊन दावा दाखल करेल आणि त्याच्या माध्यमातून म्हणेल की बी मला हे पैसे देणं लागतो, त्याने घेतलेली जी काही ऍक्शन आहे आणि त्या ऍक्शनच्या माध्यमातून जो क्लेम करतो तर त्याला म्हणायचं ॲक्शनेबल क्लेम. म्हणजे अशा पद्धतीचा हा एचा क्लेम बीच्या विरोधामध्ये जो आहे तर तो नोंद कशाच्या माध्यमातून होईल? फक्त that known only when he maintains action in a court of law. So it may be stated therefore that beneficial interest of a person in some movable property, हे लक्षात घ्या. मग हा ॲक्शनेबल क्लेम म्हणजे नेमकं काय? द बेनिफिशियल इंटरेस्ट ऑफ ए पर्सन इन सम मुव्हेबल प्रॉपर्टी. आता इमुव्हेबल नाही हा, इन हा शब्द वेगळा आणि मुव्हेबल हा वेगळा. म्हणजे बेनिफिशियल इंटरेस्ट ऑफ ए पर्सन इन सम मुव्हेबल प्रॉपर्टी इज अन ॲक्शनेबल क्लेम ऑफ दॅट पर्सन असं त्या ठिकाणी म्हणता येईल. आता सन 1900 मध्ये या ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टला तुमच्या ॲक्शनेबल क्लेमची जी काही व्याख्या दिली आणि त्यानुसार सांगितलं गेलं की ॲक्शनेबल क्लेम मीन्स
ऍक्शनेबल क्लेम मध्ये दोन गोष्टी येतात. एक, अनसेक्युअर्ड मनी डेप्ट, आणि नंबर 2, अ क्लेम टू बेनिफिशियल इंटरेस्ट इन मुवेबल प्रॉपर्टी नॉट इन पोजेशन ऑफ द क्लेमंट. त्या दोन गोष्टी म्हणजे ऍक्शनेबल क्लेम होय. पहिली गोष्ट काय सांगितली? अनसेक्युअर्ड मनी डेप्ट. आणि दुसरी गोष्ट सांगितली की अ क्लेम टू बेनिफिशियल इंटरेस्ट. बेनिफिशियल इंटरेस्टचा असणारा हक्क इन मुवेबल, इमुवेबल नाही. IN हा शब्द वेगळा आणि मुवेबल, MOVABLE, मुवेबल हा शब्द वेगळा. इन मुवेबल, चल मालमत्तेमधला, इमुवेबल नाही, इन मुवेबल. मग आता या ठिकाणी जे म्हटलं की अ क्लेम टू बेनिफिशियल इंटरेस्ट इन मुवेबल प्रॉपर्टी नॉट इन पोजेशन ऑफ द क्लेमंट. जो क्लेम करणारा आहे त्याचा मुवेबल प्रॉपर्टीमध्ये असणारा इंटरेस्ट, पण ती प्रॉपर्टी त्याच्या ताब्यामध्ये नसणं. म्हणजे एकतर म्हटलं गेला अनसेक्युअर्ड मनी डेप्ट, असं कर्ज की जे सेक्युअर केलं गेलेलं नाहीये त्याच्यामध्ये असणारा अधिकार, त्याला ऍक्शनेबल क्लेम असं म्हणता येईल. आणि दुसरी गोष्ट सांगितली अ क्लेम टू बेनिफिशियल इंटरेस्ट. कोणता क्लेम? तर तो बेनिफिशियल इंटरेस्ट कशामध्ये? इन मुवेबल प्रॉपर्टी, चल मालमत्तेमध्ये, अचल नाही हा, असा इंटरेस्ट, बेनिफिशियल इंटरेस्ट इन मुवेबल प्रॉपर्टी, दॅट प्रॉपर्टी इज नॉट इन पोजेशन ऑफ द क्लेमंट. ती प्रॉपर्टी क्लेमंटच्या ताब्यामध्ये नसेल. अशा दोन गोष्टींना या ठिकाणी ऍक्शनेबल क्लेम असं म्हणता येईल. हे अनसेक्युअर्ड मनी डेप्ट जे म्हटलं गेलं, कारण तुमचं मनी डेप्ट जेव्हा सेक्युअर्ड केलं जातं इमोबल प्रॉपर्टीच्या माध्यमातून, तर त्याला मॉर्गेज म्हणतात. किंवा तुमचं हे मनी जे आहे ते सेक्युअर्ड केलं जातं मुवेबलच्या माध्यमातून, तर त्याला प्लेज असं म्हणतात. वेन सिक्युरिटी इज सम मुवेबल प्रॉपर्टी, आणि जे सेक्युअर केलं जातं तर त्याला प्लेज असं म्हणतात. आणि मग जे डेप्ट हे अनसेक्युअर्ड असतं, मग ते मुवेबल प्रॉपर्टीने पण सेक्युअर्ड नाहीये आणि इमोबल प्रॉपर्टीने पण सेक्युअर्ड नाहीये. जे कर्ज अचल मालमत्तेच्या माध्यमातून सेक्युअर केलं जातं त्याला आपण मॉर्गेज असं म्हणतो. सेक्शन 58 आपण विचारात घेतला होता. आणि सेक्शन 58 मध्ये मॉर्गेज कशाला म्हणायचं ते आपण बघितलं. जे लोन, ज्याला आपण डेप्ट असं म्हणतो, जे डेट हे इमोबल प्रॉपर्टीच्या माध्यमातून सेक्युअर केलं जातं, त्या व्यवहाराला मॉर्गेज असं म्हणतात. जे लोन किंवा जे डेट मुवेबल प्रॉपर्टीच्या माध्यमातून सेक्युअर केलं जातं त्याला प्लेज असं म्हणतात. आणि जे सेक्युअरच केलं जात नाही, मुवेबल किंवा इमोवेबल कोणत्याच प्रॉपर्टीच्या माध्यमातून सेक्युअर केलं जात नाही, ते अनसेक्युअर्ड म्हटलं जातं. तर हा अनसेक्युअर्ड मनी डेप्ट जो आहे तर त्याला ऍक्शनेबल क्लेम असं म्हणतात. पुन्हा तुमचा अनसेक्युअर्ड मनी डेप्ट हा 3 प्रकारचा असलेला बघायला मिळतो, किंवा ते 3 प्रकारामध्ये मोडताना बघायला मिळतं. एक्झिस्टंट, अॅक्रुइंग आणि कंडिशनल ऑर कंटिंजंट. मग एक्झिस्टंट डेप्ट म्हणजे नेमकं काय? सो वेअर ए डेट or sum of money has already become due and is payable at present, the debt is existent. असं डेप्ट किंवा असा सम ऑफ मनी की जो ऑलरेडी बिकम ड्यू म्हणजे तो देय झालेला आहे, अँड इज पेएबल ऍट प्रेझेंट, तो वर्तमानामध्ये आता तो देय आहे, आता तो पेएबल आहे, असं जे काही डेप्ट असतं ते त्या डेटला एक्झिस्टंट म्हणजे आज अस्तित्वात असणारं असं म्हटलं जातं. उदाहरण बघा, क्लेम ऑफ एरियर्स ऑफ मेंटेनन्स अलाउन्स or the claim of arrears of salary is existent debt because a definite sum of money has already become due in the past and now it is payable. समजा सरकारी नोकर आहेत, त्यांच्या पगाराचा एरियर्स आहे, म्हणजे त्यांनी ऑलरेडी काम केलेलं आहे आणि त्यांचा मागील समजा वर्षाचा 2 वर्षाचा पगार एरियर जो आहे तो थकीत आहे. म्हणजे ऑलरेडी त्यांनी काम केलेलं आहे आणि तो पगार त्यांना दिला गेला पाहिजे होता. म्हणजे हा मागील त्यांचा जो काही ड्यू आहे तर तो आता त्यांना दिला गेला पाहिजे. म्हणजे तो आता वर्तमानामध्ये त्यांना तो मिळणं अपेक्षित आहे. म्हणजे विच इज ऑलरेडी बिकम ड्यू अँड पेएबल ऍट प्रेझेंट, वर्तमानामध्ये तो दिला जाऊ शकतो. किंवा मेंटेनन्स अलाउन्स आहे, नवऱ्याला बायकोला मेंटेनन्स देण्याचा दावा जो आहे. नवरा बायको पाहिलं शब्द शीतल डोंगरे मॅडम, तुमच्या घरातला गोंधळ लेक्चर मध्ये इकडे जागरण करू लागलाय. थोडा माईक बंद करा आपला. आपण एक्झिस्टिंग डेप्ट हा विचारात घेत होतो. तर हा एक्झिस्टिंग डेप्ट समजा पती पत्नीमध्ये वाद आहे आणि बायकोने मेंटेनन्सचा दावा दाखल केला, कोर्टाने मेंटेनन्स अलाउड केला, पण तो मेंटेनन्स जर समजा त्याने दिलेला नसेल, 4-5 महिन्याचा वर्षभराचा जर थकीत असेल, तर त्या पत्नीला तो वर्षभराचा डेप्ट मिळण्याचा जो काही तिचा अधिकार आहे तो ड्यू आहे आणि तो पेएबल ऍट प्रेझेंट म्हणून त्या ठिकाणी विचारात घेतला जाईल.
तर अशा पद्धतीने हा एक्झिस्टिंग डेप्ट म्हणून त्याला म्हटलं जाईल. त्यानंतर दुसरा डेप्ट असतो तो अॅक्रुइंग डेप्ट. अॅक्रुइंग म्हणजे ज्याला आपण नफा म्हणू शकतो किंवा मूल्य उद्भवणं किंवा जमा करणं, या अनुषंगाने अॅक्रुइंग हा शब्द घेतला जातो. जे व्हेअर ए डेप्ट ऑर सम ऑफ मनी इज ॲट प्रेझेंट ड्यू बट इट इज पेएबल नॉट नाऊ बट ऑन अ फ्युचर डेट. म्हणजे आता असं मनी किंवा असं डेप्ट जे प्रेझेंटला ड्यू आहे, आज वर्तमानामध्ये ते ड्यू आहे, पण ते पेएबल कधी होईल तर ते फ्युचर डेटला होईल. मग असं जे काही डेप्ट आहे ते त्याला अॅक्रुइंग म्हटलं जातं. मग हे अॅक्रुइंग डेप्ट जे आहे ते ड्यू ॲट प्रेझेंट बट बिकम पेएबल ओनली ऑन अ फ्युचर डेट. उदाहरण बघा, इफ ए प्रॉमिसेस टू पे ₹100 टू बी ॲज अ मेंटेनन्स अलाउन्स ऑन 5th ऑफ एव्हरी मंथ, द क्लेम ऑफ बी अगेन्स्ट ए इज अन अॅक्रुइंग डेप्ट बिफोर 5th ऑफ दॅट मंथ. आता ए ने जर समजा बीला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की महिन्याचं जे काही अलाउन्स आहे तर मी तुला दर महिन्याच्या 5 तारखेला देईल. तर आता ती 5 तारीख येऊपर्यंत म्हणजे 5 तारखेच्या पूर्वी त्याचं जे काही डेप्ट आहे, म्हणजे बीला ए कडून मिळणारं जे काही मेंटेनन्स अलाउन्स आहे, तर हे डेप्ट आपल्याला म्हणता येईल ते अॅक्रुइंग डेप्ट आहे. कारण दर महिन्याच्या त्या 5 तारखेला देण्याचं ते ठरवलेलं आहे. मग त्या 5 तारखेपूर्वी हे जे काही मिळणारं डेट आहे, म्हणजे आज प्रेझेंटमध्ये ते पेएबल आहे, पण दिलं कधी जाईल की म्हणजे ते ड्यू आहे, प्रेझेंटमध्ये ते ड्यू आहे पण दिलं जाईल फ्युचर डेटला. मग असं दर महिन्याचं डेप्ट जे 5 तारखेला देण्याचं ठरवलं गेलं तर ते 5 तारखेच्या पूर्वी, त्या महिन्याच्या 5 तारखेच्या पूर्वी ते जे डेप्ट आहे तर ते अॅक्रुइंग डेप्ट आहे असं त्याला या ठिकाणी म्हटलं जाईल. आणि तिसरं डेप्ट सांगितलं तुम्हाला की कंडिशनल ऑर कंटिंजंट डेप्ट, वेअर द क्लेम फॉर अ सम ऑफ मनी एक्झिस्ट बट द पेमेंट डिपेंड्स अपॉन अ फुलफिलमेंट ऑफ एनी कंडिशन, द डेप्ट इज कंडिशनल. म्हणजे हा जो काही क्लेम आहे, एखादा पैशाची रक्कम जी आहे ती एक्झिस्ट असते, पण तिचं पेमेंट जे आहे ते डिपेंड कशावरती आहे, फुलफिलमेंट ऑफ कंडिशन. एखादी अट त्या ठिकाणी जी घातलेली असेल त्या अटीची पूर्तता झाल्यानंतर ते जे काही डेप्ट आहे ते मिळणार आहे. असं जे काही डेप्ट असतं ते त्याला कंडिशनल डेप्ट असं म्हटलं जाईल. उदाहरण बघा, ए प्रॉमिसेस टू गिव्ह ₹1000 टू बी प्रोव्हाइडेड ही मॅरीज सी विदिन 1 year, then B's claim to ₹1000 is conditional because it is subject to a condition to be fulfilled by him in future. म्हणजे ए ने प्रॉमिस केलं बीला की तुला ₹1000 देईल, पण तू 1 वर्षाच्या आत सी बरोबर लग्न केलं पाहिजे, अशा पद्धतीची त्याला अट घातली. आता या ए कडून बीला ₹1000 मिळणार आहेत, पण ते बी ₹1000 कधी मिळतील, ज्यावेळी बी 1 वर्षाच्या आत सी बरोबर लग्न करेल त्यावेळेला मिळेल. आणि जर त्याने ते केलंच नाही तर त्याला मिळणार नाही. मग अशा कंडिशनवरती जे डिपेंड आहे तर त्याला म्हटलं जातं कंडिशनल डेप्ट म्हणून. तर डेप्ट आपण ऍक्शनेबल क्लेम लक्षात घेतोय, तर ऍक्शनेबल क्लेम हा अनसेक्युर्ड मनी डेप्ट असतो. तर त्या अनसेक्युर्ड मनी डेप्ट हा 3 प्रकारचा आपण विचारात घेतला. आणि दुसरा जो काही मुद्दा या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे, अ क्लेम टू बेनिफिशियल इंटरेस्ट इन मुव्हेबल प्रॉपर्टी नॉट इन पोजेशन ऑफ द क्लेमंट. मग हा जो काही ऍक्शनेबल क्लेम आहे तर अशा पद्धतीचा क्लेम आहे, तो बेनिफिशियल इंटरेस्ट आहे, नॉट इन पोजेशन ऑफ द क्लेमंट. म्हणजे हा क्लेम बेनिफिशियल इंटरेस्ट इन मुव्हेबल प्रॉपर्टी, पण ती मुव्हेबल प्रॉपर्टी जो क्लेम करतोय त्याच्या ताब्यामध्ये नसणं, याला ऍक्शनेबल क्लेम असं म्हटलं जाईल. यासाठी 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. जो काही क्लेम आहे तर तो एखाद्या मुव्हेबल प्रॉपर्टीमध्ये असणं गरजेचं आहे. नंबर 2, जी मुव्हेबल प्रॉपर्टी आहे तर इज इन पोजेशन ऑफ अनदर पर्सन. हा जो काही क्लेम आहे तो मुव्हेबल प्रॉपर्टीमध्ये असावा, हा पहिला घटक. नंबर 2, ती मुव्हेबल प्रॉपर्टी दुसऱ्या व्यक्तीच्या ताब्यात असणं गरजेचं आहे. आणि तिसरी गोष्ट, बेनिफिशियल इंटरेस्ट ऑर राईट ऑफ द पोजेशन ऑफ द क्लेमंट इज रेकग्नाइज्ड बाय द कोर्ट. हा क्लेमंटचा जो काही अधिकार आहे तो कोर्टाने मान्य करणं गरजेचं आहे. आता असा क्लेम की जो बेनिफिशियल इंटरेस्ट आहे इन मुव्हेबल प्रॉपर्टी बट दॅट मुव्हेबल प्रॉपर्टी इज नॉट इन हिज पोजेशन, म्हणजे क्लेमंटच्या पोजेशन मध्ये नाहीये तर दुसऱ्या व्यक्तीच्या पोजेशन मध्ये. उदाहरण बघा, समजा ए नावाचा व्यक्ती आहे, त्या ए नावाच्या व्यक्तीने 50 गव्हाच्या गोण्या ज्या आहेत त्या बी नावाच्या व्यक्तीला विकल्या. ए नावाच्या व्यक्तीने 50 गव्हाच्या गोण्या बी नावाच्या व्यक्तीला विकल्या आणि ह्या ज्या काही गव्हाच्या गोण्या आहेत तर त्या एच्याच गोडाऊन मध्ये आहेत. एने गव्हाच्या 50 गोण्या बी नावाच्या व्यक्तीला विकल्या, पण त्या गव्हाच्या 50 गोण्या एच्याच गोडाऊनला आहेत. आता बीने त्या विकत घेतल्या म्हणजे बीने पैसे पेड केले याला. मग आता हा बीचा त्या 50 गोण्या घेण्याचा जो काही अधिकार आहे, आता हे लक्षात घ्या,
म्हणजे बीचा 50 गोण्या घेण्याचा जो काही क्लेम आहे हा झाला त्याचा बेनिफिशियल इंटरेस्ट. गव्हाच्या गोण्या मुवेबल आहेत, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवल्या जाऊ शकतात. मग त्या मुवेबल प्रॉपर्टीमध्ये हा बीचा इंटरेस्ट आहे. पण तो इंटरेस्ट त्या प्रॉपर्टी म्हणजे ती गव्हाच्या गोण्या ज्या आहेत त्याच्या ताब्यामध्ये आलेल्या नाहीत. कोणाच्या ताब्यात आहेत? ज्याने विकले त्याच्याच ताब्यात आहे, म्हणजे अनादर पर्सन्स, इन पोजेशन ऑफ अनादर पर्सन. तर जेव्हा एखाद्या व्यक्तीचा क्लेम हा मुवेबल प्रॉपर्टीमध्ये त्याचा तो इंटरेस्ट असतो, ज्या मुवेबल प्रॉपर्टीमध्ये त्याचा इंटरेस्ट आहे तिचं पोजेशन दुसऱ्या व्यक्तीकडे असतं, आणि बेनिफिशियल इंटरेस्ट जो असतो त्या राईट टू पोजेशनचा हा क्लेमंटचा कोर्टाने मान्य करणं गरजेचं आहे. तर ए ने गव्हाच्या 50 गोण्या बी ला विकल्या, पण त्या 50 गोण्या विकल्यानंतर एच्याच गोडाऊनला आहेत, तर बी ला त्या 50 गोण्या घेण्याचा जो काही अधिकार आहे हा त्याचा ऍक्शनेबल क्लेम आहे, कारण ती मुवेबल प्रॉपर्टीमध्ये त्याचा बेनिफिशियल इंटरेस्ट आहे आणि ती प्रॉपर्टी त्याच्या ताब्यामध्ये नाही आहे. तर ह्या ए कडून 50 गोण्या घेण्याचा हा बीचा जो काही अधिकार आहे त्याला म्हटलं गेलं ऍक्शनेबल क्लेम. आणि आणखी दुसरं एक उदाहरण बघूया, कारण या ठिकाणी पोजेशन जे आहे ते दुसऱ्या व्यक्तीचं असणं गरजेचं आहे. दुसरं उदाहरण बघा आणखी. A is a owner of some elephants. Somehow these elephants are trapped on a land. The land is owned by A. He has no actual knowledge of this fact. A's right to recover elephants trapped on that land is not his actionable claim because elephants movables are already in his constructive possession. बघा, ए नावाचा व्यक्ती आहे, तो काही हत्तींचा मालक आहे. आता हा हत्तींचा जो काही मालक आहे ए, असं असताना त्याच्या हत्ती एका ठराविक जागेवरती किंवा एका ठराविक ठिकाणी ते ट्रॅप करण्यात आले, म्हणजे ते अडकून ठेवण्यात आले. आता ती जागा एचीच आहे याची एला कल्पना नाही. ए हत्तीचा मालक आहे, त्याचे काही हत्ती हे एका ठराविक ठिकाणी जे आहे ते डांबून ठेवण्यात आले किंवा ते अडकून ठेवण्यात आले, पण एला कल्पना नाही की ती जागा ही त्याचीच आहे म्हणून. मग आता ह्या एला हत्ती मुवेबल आहेत, हे हत्ती वापस घेण्याचा एचा जो काही राईट आहे तर तो त्याचा बेनिफिशियल इंटरेस्ट आहे. हत्ती मुवेबल प्रॉपर्टी आहे, मग ह्या मुवेबल प्रॉपर्टीमध्ये त्याचा जो काही बेनिफिशियल इंटरेस्ट आहे तर तो झाला ऍक्शनेबल क्लेम. मग आता हा त्या जागेवरून हत्ती मिळण्याचा क्लेम करू शकतो का, ऍक्शनेबल क्लेम करू शकतो का? तर या ठिकाणी ह्या ए ला तो ऍक्शनेबल क्लेम दाखल करता येणार नाही. काय करता येणार नाही? कारण ती जागा त्याचीच आहे, हे फक्त त्याला माहित नाही ती जागा कोणाची आहे म्हणून. जर ती जागा दुसऱ्याची असती तर त्यावेळेला ते म्हणता आलं असतं की दिस मुवेबल प्रॉपर्टी इज इन पोजेशन ऑफ अनादर पर्सन. आता ही मुवेबल प्रॉपर्टी त्याच्याच पोजेशन मध्ये आहे, मग त्याच्या पोजेशन मध्ये असेल तर त्याला ऍक्शनेबल क्लेम घेण्याचा अधिकारच नाही. ती जर दुसऱ्याच्या ताब्यामध्ये असती, दुसऱ्याने जर ट्रॅप केलं असतं तर त्या ठिकाणी त्याला तो क्लेम करता आला असता, कारण त्याची मुवेबल प्रॉपर्टी ही दुसऱ्याच्या ताब्यामध्ये असते म्हणून. तर अशा गोष्टीला ऍक्शनेबल क्लेम असं म्हणता येईल. ऍक्शनेबल क्लेमचे काही उदाहरणं बघूया आणि नंतर सेक्शन टू सेक्शन आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करूया. बघा, ऍक्शनेबल क्लेमची उदाहरणं तुम्हाला सांगता येतील की एरियर्स ऑफ रेंट. जर थकलेलं जे काही भाडं असेल तर त्या भाडं हा ऍक्शनेबल क्लेम आहे. त्यानंतर क्लेम फॉर मनी ड्यू अंडर इन्शुरन्स पॉलिसी. इन्शुरन्स पॉलिसीच्या अंतर्गत जे काही पैसा देय असतो तर तो सुद्धा ऍक्शनेबल क्लेम आहे. राईट टू गेट बॅक द परचेस मनी व्हेन द सेल इज सेट असाइड. जर सेल दोन व्यक्तीमध्ये झाला पण तो सेल जर सेट असाइड केला गेला तर जो काही परचेस मनी त्या व्यक्तीने दिला होता तो वापस घेण्याचा त्याचा अधिकार, तो ऍक्शनेबल क्लेम आहे. राईट ऑफ अ पार्टनर टू सू फॉर अन अकाउंट ऑफ द डिझॉल्व्ड पार्टनरशिप फर्म. मग एखादी पार्टनरशिप फर्म जर डिझॉल्व्ह केली गेली असेल तर त्या पार्टनरचा त्या अकाउंट सेटल करण्याच्या संदर्भात असणारा जो काही राईट आहे तो ऍक्शनेबल क्लेम आहे. पुढे मुस्लिम वुमन्स क्लेम फॉर हर अनपेड डावर. मुस्लिम वुमनला मुस्लिम लॉच्या माध्यमातून डावर मिळण्याचा अधिकार असतो, आणि तो जर डावर तिला मिळाला नाही तर तो नवऱ्याकडून क्लेम करण्याचा तिचा जो काय अधिकार आहे तो ऍक्शनेबल क्लेम आहे. राईट टू क्लेम बेनिफिट अंडर ए कॉन्ट्रॅक्ट फॉर द परचेस ऑफ गुड्स. म्हणजे कॉन्ट्रॅक्टमध्ये गुड परचेस करण्याच्या संदर्भात जे काही टर्म्स अँड कंडिशन ठरलेले असतील तर त्याच्या अनुषंगाने तो बेनिफिट क्लेम करण्याचा जो अधिकार आहे त्याला ऍक्शनेबल क्लेम म्हटलं जातं. राईट टू गेट द प्रोसीड्स ऑफ अ बिझनेस. एखादा बिझनेस केला जातोय आणि त्या बिझनेस मधून मिळणारे जे काही बेनिफिट आहे तर ते मागण्याचा अधिकार तो सुद्धा ऍक्शनेबल क्लेम आहे. तर या बाबींना ऍक्शनेबल क्लेम असं म्हणता येईल, हे या ठिकाणी विचारात घ्यायचंय. त्यानंतर तुमच्या ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या अंतर्गत जे काही ऍक्शनेबल क्लेमच्या संदर्भात तरतुदी दिल्या आहेत त्या तरतुदींकडे आपण जाऊया. आणि चॅप्टर 8 या अनुषंगाने ट्रान्सफर्स ऑफ ऍक्शनेबल क्लेम जे म्हटलं गेलं, सेक्शन 130 पासून पुढच्या तरतुदी आपल्याला त्या संदर्भात विचारात घ्यायच्या. आता बघा, ऍक्शनेबल क्लेम काय कशाला म्हणायचं हे जर कळलं असेल तर आता हे सेक्शन पुढचे आपण जे विचारात घेणार आहोत
ते समजतील. म्हणून ते समजण्यासाठी अगोदर ऍक्शनेबल क्लेम समजणं गरजेचं होतं. तर सेक्शन 130 काय म्हणतं बघा, ट्रान्सफर ऑफ ऍक्शनेबल क्लेम सबसेक्शन 1. द ट्रान्सफर ऑफ अन ऍक्शनेबल क्लेम whether with or without consideration shall be effected only by the execution of an instrument in writing signed by the transferor or his duly authorized agent shall be complete and effectual upon the execution of such instrument, and thereupon all rights and remedies of the transferor, whether by way of damages or otherwise, shall vest in the transferee, whether such notice of the transfer as is hereinafter provided be given or not. आता ट्रान्सफर ऑफ ऍक्शनेबल क्लेमच्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं, हा ऍक्शनेबल क्लेम जो आहे तो ट्रान्सफर होतो विथ ऑर विदाउट कन्सिडरेशन, आणि मग हा इफेक्ट करत असताना त्याचं एक्झिक्युशन कसं केलं जाईल, विथ अन इन्स्ट्रुमेंट इन रायटिंग अँड साइन्ड बाय द ट्रान्सफरर ऑर हिज ड्युली ऑथराइज एजंट. तर तो लिखित स्वरूपामध्ये आणि सिग्नेचर करून हा ट्रान्सफरर कडून जो आहे तो एक्झिक्यूट केला जाऊ शकतो, किंवा ट्रान्सफररचा एखादा एजंट आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा तो एक्झिक्यूट केला जाऊ शकतो. आणि मग तो कम्प्लीट कधी होईल, शाल कम्प्लीट अँड इफेक्च्युअल अपॉन द एक्झिक्युशन ऑफ सच इन्स्ट्रुमेंट अँड देअर अपॉन ऑल राईट्स अँड रेमेडीज ऑफ द ट्रान्सफरर वेदर बाय वे ऑफ डॅमेजेस ऑर अदरवाईज शाल व्हेस्ट इन द ट्रान्सफरी. मग त्या ऍक्शनेबल क्लेमच्या संदर्भात जे काही अधिकार हे ट्रान्सफररला होते ते सगळे राईट्स अँड लायबिलिटीज ट्रान्सफरर कडून ट्रान्सफरीला ट्रान्सफर होतील, वेदर सच नोटीस ऑफ द ट्रान्सफर ऍज इज हेरिन आफ्टर प्रोव्हाइडेड बी गिवन ऑर नॉट. आता अशा पद्धतीने हा ऍक्शनेबल क्लेम ट्रान्सफर केलाय की नाही केलाय याची जो कोणी रुनको आहे त्याला असली काय आणि नसली काय त्याच्यावर फारसा फरक पडणार नाही. अशा पद्धतीने हा ऍक्शनेबल क्लेम ट्रान्सफर होईल हे तुम्हाला सेक्शन 130च्या पहिल्या पॅरामध्ये सांगितलेलं बघायला मिळतं. आता पहिल्या पॅराला दुसरा पॅरा तुमचा पॅरा नाहीये, म्हणजे तो प्रोव्हाइडेड दॅटच्या माध्यमातून सांगितला, ज्याला आपण प्रोव्हिजो असं म्हणतो. मग हे परंतु काय म्हणतं बघा, म्हणजे वर जे सांगितलंय ना आतापर्यंत की ऍक्शनेबल क्लेम तुमचा अशा पद्धतीने ट्रान्सफर होईल, तो ट्रान्सफर होताना लिखित स्वरूपामध्ये असावा, त्याच्यावर ट्रान्सफरची सिग्नेचर असावी, किंवा ट्रान्सफरचा जो कोणी एजंट असेल तर तो एक्झिक्यूट करेल, तो लिखित स्वरूपामध्ये किंवा त्याची सही असावी. तो रजिस्टर करण्याची गरज नाही, ते ऑप्शनल आहे. रजिस्ट्रेशन गरजेचं नाही, फक्त लिखित स्वरूपात असावा, सिग्नेचर केलेली असावी, मग ती ट्रान्सफरने असो किंवा त्याच्या एजंटने असो, आणि तो ट्रान्सफरीला ट्रान्सफर केला जाईल, त्याचं एक्झिक्युशन अस्तित्वात येईल. अशा पद्धतीने हा ऍक्शनेबल क्लेम ट्रान्सफर केला याची नोटीस, याची कल्पना चावला की जो डेप्ट आहे ज्याच्याकडून ते ऍक्शनेबल क्लेम म्हणजे अनसेक्युर्ड मनी डेप्ट असेल, किंवा जो बेनिफिशियल इंटरेस्ट इन मुवेबल प्रॉपर्टी, आणि जी प्रॉपर्टी ज्या दुसऱ्या व्यक्तीच्या ताब्यामध्ये आहे तो व्यक्ती, त्याला याची नोटीस असेल काय किंवा नसेल काय त्याने फारसा फरक पडणार नाही. अशा पद्धतीने हा ऍक्शनेबल क्लेम ट्रान्सफर होईल हे वरच्या पॅरामध्ये सांगितलं. त्या वरच्या पॅराला खालचा पॅरा नाहीये, आणि म्हणून त्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून काय सांगितलं ते बघा, प्रोव्हाइडेड दॅट एव्हरी डिलिंग विथ द डेट ऑर अदर ऍक्शनेबल क्लेम बाय द डेटर ऑर अदर पर्सन फ्रॉम ऑर अगेन्स्ट whom the transferor would, but for such instrument of transfer as aforesaid, have been entitled to recover or enforce such debt or other actionable claim shall, save where the debtor or other person is a party to the transfer or has received express notice thereof, as hereinafter provided, be valid as against such transfer. दुसऱ्या पॅराच्या माध्यमातून म्हटलं गेलं, वर सांगितलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या अनुषंगाने हे डेट असेल किंवा ऍक्शनेबल क्लेम असेल, त्या डेटर कडून ज्याला ते मिळणं अपेक्षित आहे, किंवा ते ट्रान्सफरला जे मिळणं अपेक्षित होतं, तर हे इन्स्ट्रुमेंट ज्या पद्धतीचं वर सांगितलं गेलं तर ते रिकव्हर करण्याचा अधिकार हा त्या अजायनीला, म्हणजे जो डेप्ट होल्डर आहे, म्हणजे ज्याच्यावरती डेप्ट आहे, ज्याच्यावरती ते कर्ज आहे, किंवा ज्याच्याकडे अनसेक्युर्ड मनी डेप्ट आहे आणि ते तो कोणाला तरी दुसऱ्याला द्यायला लागतो, त्याला त्याची नोटीस जरी नसली तरी ज्या व्यक्तीला ट्रान्सफररने तो अधिकार ट्रान्सफर केलेला आहे तर तो त्या ट्रान्सफरीला त्याने दिलं गेलं पाहिजे, अशी त्याची त्या ठिकाणी ती जबाबदारी आहे. मग त्या संदर्भात आणखी उदाहरणामध्ये तुम्हाला काही गोष्टी बघायला मिळतील. पण याची जर कल्पना त्या व्यक्तीला जर नसेल की ज्याला तो म्हणजे जो देणं लागतो त्या व्यक्तीला जर हे माहित नसेल की मी ज्याला ते द्यायला पाहिजे ते त्याने दुसऱ्या कोणाला तरी ट्रान्सफर केलंय, मग मी ज्याला द्यायला पाहिजे होतं त्याच्याऐवजी ते दुसऱ्या व्यक्तीला द्यायला पाहिजे, याची जर त्याला ती कल्पना नसेल तरी त्याने त्याच्यावरती फारसा फरक पडणार नाही, हे प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं. आणि सबसेक्शन 2 तुम्हाला असं म्हणतो, द ट्रान्सफरी ऑफ अन ऍक्शनेबल क्लेम मे
upon the execution of such instrument of transfer as aforesaid, sue or institute proceeding for the same in his own name without obtaining the transferor's consent to such suit or proceedings and without making him a party thereto. आता सबसेक्शन 2 असं म्हणतो, हा ट्रान्सफर ऑफ अन ऍक्शनेबल क्लेम. ऍक्शनेबल क्लेमचा जो काही ट्रान्सफर आहे हा सेक्शन 30च्या सबसेक्शन 1 च्या माध्यमातून ज्याला अधिकार बहाल केला, जेव्हा अशा पद्धतीचं इन्स्ट्रुमेंट हे एक्झिक्यूट केलं जाईल त्या ट्रान्सफरच्या संदर्भात, तर तो दावा दाखल करू शकतो किंवा सूट प्रोसिडिंग जे आहे ते इन्स्टिट्यूट करू शकतो. तो दावा क्लेम करण्याच्या अनुषंगाने मग त्या स्वतःच्या नावाने तर ते ज्याच्याकडून ते डेप्ट घ्यायचं आहे त्याच्या विरोधामध्ये त्याच्या विरोधात दावा दाखल करू शकतो किंवा ती प्रोसिडिंग इन्स्टिट्यूट करू शकतो. मग असं करत असताना ट्रान्सफररची कन्सेंट घेण्याची त्याला गरज नाही आणि त्याला ट्रान्सफररला पार्टी सुद्धा करण्याची गरज नाही. तर हा व्यक्ती डायरेक्टली ज्याच्याकडून ते कर्ज किंवा जे डेप्ट येणं बाकी आहे त्याच्या विरोधात दावा दाखल करू शकतो. त्याला एक अपवाद दिला आणि त्या अपवादाच्या माध्यमातून म्हटलं की एक्सेप्शन नथिंग इन दिस सेक्शन अप्लाइज टू द ट्रान्सफर ऑफ अ मरीन or fire policy of insurance or affects the provisions of section 38 of the Insurance Act 1938. तर हे ट्रान्सफर ऑफ ऍक्शनेबल क्लेम हे लागू कशाला होणार नाही, तर हे सेक्शन 130 सेक्शन जे आहे तर हे मरीन किंवा फायर पॉलिसी ऑफ इन्शुरन्स त्या दोन्हींना लागू होणार नाही. किंवा इन्शुरन्स ऍक्ट आहे 1938चा त्याच्या सेक्शन 38ला सुद्धा लागू होणार नाही. तर यांना याच्यातून वगळलेलं हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. आता या संदर्भात तुम्हाला इलुस्ट्रेशन दिलं बघा, इलुस्ट्रेशन लक्षात घेऊया. म्हणजे सेक्शन 130ला ट्रान्सफर ऑफ ऍक्शनेबल क्लेम म्हणायचंय म्हणजे ते काय म्हणायचंय ते लक्षात येईल बघा. ए ओज मनी टू बी हू ट्रान्सफर द डेप्ट टू सी. बी देन डिमांड्स द डेप्ट फ्रॉम ए who, not having received notice of the transfer as prescribed in section 131 page B, the payment is valid and C cannot sue A for the debt. आता या ठिकाणी म्हटलं A owes money to B. A नावाचा व्यक्ती त्या B ला काही पैसे देणं लागतो आणि who transfer the debt to C. तर हे जे काही डेप्ट आहे तर ते डेप्ट कोणाला ट्रान्सफर केलं तर ते सी ला ट्रान्सफर केलं. मग बी देन डिमांड्स द डेप्ट फ्रॉम ए. आणि मग हा बी हे जे काही डेप्ट आहे की बी ला ए कडून येणं लागत होतं, मग ते डेप्ट ह्या बी ने ए कडून डिमांड केलं. हू नॉट हॅव्हिंग रिसिव्ड नोटीस ऑफ द ट्रान्सफर. या बी ला त्याची काही कल्पनाच नव्हती की ए ने हे जे काही डेप्ट आहे ते सी ला ट्रान्सफर केलंय म्हणून. आणि म्हणून हा जो काही बी आहे तर ते ए कडून क्लेम करतो. आणि मग ऍज प्रिस्क्राइब्ड इन सेक्शन 131 पेज बी द पेमेंट इज व्हॅलिड अँड सी कॅन नॉट सू ए फॉर द डेप्ट. तर या ठिकाणी हा सी जो आहे तो एच्या विरोधामध्ये दावा दाखल करू शकणार नाही, कारण त्या ठिकाणी ही नोटीस जी आहे त्या संबंधित व्यक्तीला दिली गेलेली नाही, म्हणून तशा पद्धतीने तो क्लेम करू शकणार नाही हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. दुसरं एक उदाहरण तुम्हाला दिलं. ए इफेक्ट्स ए पॉलिसी ऑन हिज ओन लाईफ विथ इन्शुरन्स कंपनी अँड अजाइन्स इट टू अ बँक फॉर सिक्युरिंग द पेमेंट ऑफ अन एक्झिस्टिंग ऑर फ्युचर डेप्ट. ए नावाचा व्यक्ती जो आहे त्याने एक इन्शुरन्स पॉलिसी काढली त्याच्या स्वतःच्या आयुष्यावरती आणि ते जे काही इन्शुरन्स पॉलिसी म्हणजे जे काही डेप्ट असेल तर ते अजाइन केलं कोणाला तर बँकेला, सिक्युरिंग द पेमेंट ऑफ एन एक्झिस्टिंग ऑर फ्युचर डेप्ट. आता ह्या एने ती पॉलिसी काढली आणि ती अजाइन केली कोणाला बँकेला. आता जर समजा इफ ए डाईज द बँक इज एंटायटल टू रिसीव्ह द अमाउंट ऑफ द पॉलिसी अँड टू सू ऑन इट विदाउट द कॉन्करन्स ऑफ एज एक्झिक्युटर subject to the provisos in subsection 1 of section 130 and to the provisions of section 132. तर या दुसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून म्हणलं की ए नावाच्या व्यक्तीने एक इन्शुरन्स पॉलिसी जी आहे ती काढली आणि ती पॉलिसी अजाइन कोणाला केली तर बँकेला केली. जर एचा मृत्यू झाला तर एच्या वतीने त्या इन्शुरन्स कंपनीकडून तो पैसा क्लेम करण्याचा अधिकार कोणाला असेल तर तो बँकेला असेल. म्हणजे सेक्शन 130 सबसेक्शन 1 च्या माध्यमातून जे सांगितलं गेलं होतं तर अशा पद्धतीने हा ऍक्शनेबल क्लेम ट्रान्सफर केला जाईल. ऍक्शनेबल क्लेम ट्रान्सफर करण्याच्या अनुषंगाने काय लक्षात घ्यायचंय, त्या ठिकाणी 3 व्यक्ती अस्तित्वात असू शकतात. एक, ज्या व्यक्तीला अनसेक्युर्ड मनी जो आहे घेण्याचा अधिकार आहे हा तो व्यक्ती, आणि ज्याच्याकडून घेणं आहे हा दुसरा व्यक्ती. मग हे घेण्याचा जो काही अधिकार आहे तो तिसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर केला जाऊ शकतो. मग घेणारा व्यक्ती तो घेण्याचा अधिकार हा तिसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर करतो
तर हा घेण्याचा अधिकार असणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी ट्रान्सफरर असं म्हणता येईल. आणि तो घेण्याचा अधिकार जेव्हा तिसऱ्या व्यक्तीला देतो, तर हा तिसरा व्यक्ती म्हणजे तो झाला ट्रान्सफरी. आणि ज्याच्याकडून घ्यायचा आहे तर तो झाला त्या ठिकाणी म्हणजे तो ऋणको. आणि म्हणून घेणारा जो काही व्यक्ती आहे तो झाला धनको म्हणजे क्रेडिटर. आणि ज्याच्याकडून घ्यायचा आहे तो झाला डेटर. तर असे 3 व्यक्ती तुम्हाला ऍक्शनेबल क्लेम मध्ये या ठिकाणी बघायला मिळतात. तर ज्याला ते घेणं आहे किंवा ज्याला ते येणं आहे, ते ड्यू आहे, तो घेण्याचा अधिकार दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला ट्रान्सफर करू शकतो. मग जो ट्रान्सफर करतो तो ट्रान्सफरर, ज्याला ट्रान्सफर केला जातो तो ट्रान्सफरी, आणि ज्याच्याकडून हे लोन किंवा हे डेट किंवा जो काही बेनिफिशियल इंटरेस्ट एखाद्या मुव्हेबल प्रॉपर्टी मधला ज्याच्या ताब्यामध्ये आहे, तो हा अनदर पर्सन. तर याला हा ऋणको असं या ठिकाणी म्हणता येईल किंवा डेटर असं म्हणता येईल. हे त्या सेक्शन 130च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे ट्रान्सफर जे आहे तर त्याचा मोड ऑफ अजाइनमेंट कशा पद्धतीने असतो, ते अजाइन केल्यानंतर जो ट्रान्सफर असतो तर त्याला तो ऍक्शन क्लेम करण्याचा अधिकार प्राप्त होतो. की नोटीस ऑफ अजाइनमेंट जे आहे, ऍक्शनेबल क्लेम ट्रान्सफर केला किंवा डेप्ट जो आहे तो ट्रान्सफर केला, याच्या संदर्भातली नोटीस हा जो काही डेटर आहे त्याला दिलीच गेली पाहिजे, असं काही त्याने फरक पडत नाही. पण जर त्याला समजा ती नोटीसच नसली आणि मग त्याने हे थर्ड पार्टीला तो ऍक्शनेबल क्लेम जो आहे ट्रान्सफरने ट्रान्सफर केलाय या संदर्भात जर त्याला त्या ठिकाणी माहितीच नसेल, तर अशा वेळेला हा डेटर जो आहे तर तो जुन्याच जो ट्रान्सफरर होता त्याला जर समजा त्याने ते ड्यू किंवा जे काही डेप्ट आहे ते जर दिलं तर ते व्हॅलिड असतं. आणि मग हा ट्रान्सफरी त्या ठिकाणी जे आहे तर तो त्याच्या विरोधात ते क्लेम करू शकत नाही. म्हणून शक्यतो नोटीस जर दिली गेली, मग ही नोटीस देण्याचा अधिकार ट्रान्सफररच्या ऐवजी ट्रान्सफरीला सुद्धा आहे. पुढे ते बघायला मिळेलच. तर अशा पद्धतीने हा याचा इफेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी जो आहे तो लक्षात घ्यायचा आहे. आता पुढे जाऊया. सेक्शन 130A जे होतं तर हे रिपील केलं गेलं. ते ट्रान्सफर ऑफ पॉलिसी ऑफ मरीन इन्शुरन्स हे 1963ला रिपील करून रद्द झालेलं बघायला मिळतं. त्यानंतर सेक्शन 131 विचारात घेऊया. नोटीस टू बी इन रायटिंग अँड साइन्ड. आता सेक्शन 131 तुम्हाला असं म्हणतं की एव्हरी नोटीस ऑफ ट्रान्सफर ऑफ ऍक्शनेबल क्लेम शाल बी इन रायटिंग signed by the transferor or his agent duly authorized in this behalf, or in case the transferor refuses to sign, by the transferee or his agent, and shall state the name and address of the transferee. आता ही नोटीस टू बी इन रायटिंग अँड साइन, आता ही नोटीस कोणाला द्यायची? जो ट्रान्सफरर आहे त्या ट्रान्सफररने ज्याच्याकडून ते घेणं आहे म्हणजे जो डेटर, त्या डेटरला नोटीस दिली पाहिजे की तुझ्याकडून मला जे काही येणं आहे, तुझ्याकडे माझं जे काही कर्ज आहे ते मला जे येणार आहे तो घेण्याचा अधिकार मी काय करतोय, दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर करतोय. मग ह्या क्रेडिटरने म्हणजे ट्रान्सफररने ही नोटीस त्या डेटरला दिली पाहिजे. आणि त्या ट्रान्सफरर देऊ शकतो किंवा त्याचा ड्युली ऑथोराइज एजंट अशा पद्धतीची नोटीस देऊ शकतो. ती लिखित स्वरूपामध्ये आणि त्याने सिग्नेचर केलेली असावी. त्याने जर ते नाकारलं तर त्याचा एजंट, ट्रान्सफरचा एजंट, तो सिग्नेचर करू शकतो, लेखी स्वरूपामध्ये देऊ शकतो. आणि जर ट्रान्सफरने हे नाकारलं तर ट्रान्सफरीला सुद्धा तशा पद्धतीचा अधिकार आहे. तो ट्रान्सफरी म्हणू शकतो की डेटरला की डेटर तुझा हा जो काही क्रेडिटर आहे, तू ज्या क्रेडिटरला हे देणं लागतो त्या क्रेडिटरने ते देणं मला ट्रान्सफर केलंय आणि म्हणून त्या अधिकारानुसार मी तुझ्याकडून ते घेणं लागतोय. तर तू तुझ्या क्रेडिटरला, जो जुना तुझा क्रेडिटर होता त्याला ते देण्याच्या ऐवजी आता मला द्यावं, अशा पद्धतीचा नेम अँड ऍड्रेस विथ सिग्नेचर ट्रान्सफरी हा डेटरला या ठिकाणी ही नोटीस जी आहे ती देऊ शकतो. हे तुम्हाला 131 मध्ये विचारात घ्यायचं आहे. त्यानंतर सेक्शन 132 बघा. सेक्शन 132 मध्ये काय म्हटलं की लायबिलिटी ऑफ ट्रान्सफरी ऑफ ऍक्शनेबल क्लेम. आता ट्रान्सफरीची लायबिलिटी काय असेल ऍक्शनेबल क्लेमच्या, ते 132 मध्ये सांगितली. द ट्रान्सफरी ऑफ अन ऍक्शनेबल क्लेम shall take it subject to all the liabilities and equities to which the transferor was subject in respect thereof at the date of the transfer. आता ट्रान्सफरच्या ज्या काही लायबिलिटीज होत्या किंवा इक्विटीच्या माध्यमातून, म्हणजे इक्विटी, इक्वॅलिटी, जस्ट अँड रिझनेबल किंवा जस्टिस ह्या ज्या काही गोष्टी सांगतात, त्या अनुषंगाने प्रॉपर्टीच्या किंवा ह्या डेप्ट क्लेम करणाऱ्या क्रेडिटरला जे अधिकार होते त्या अधिकाराबरोबर काही लायबिलिटीज पण होत्या. मग त्या अधिकार अजाइन करत असताना त्याच्या लायबिलिटी सुद्धा ट्रान्सफरर कडून ट्रान्सफरीकडे जात असतात. त्याच लायबिलिटीच्या संदर्भात सेक्शन 132 बोलताना तुम्हाला बघायला मिळतं. कारण त्या सेक्शन मध्ये म्हटलं तर ट्रान्सफरी ऑफ अन ऍक्शनेबल क्लेम शाल टेक इट, तर ऍक्शनेबल क्लेम तो घेईल
but subject to all the liabilities and equities to which the transferor was subject. ज्या लायबिलिटीसाठी, ज्या इक्विटीसाठी ट्रान्सफरर लायबल होता, त्या लायबिलिटी सुद्धा ट्रान्सफरने ऍक्शनेबल क्लेम ट्रान्सफरीला ट्रान्सफर केल्याबरोबर ट्रान्सफररकडून ट्रान्सफरीला ट्रान्सफर होतील इन रिस्पेक्ट देअर ऑफ ऍट द डेट ऑफ द ट्रान्सफर. ट्रान्सफर करण्याच्या वेळेला ज्या जबाबदाऱ्या ट्रान्सफररच्या होत्या त्या सर्व जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या ट्रान्सफररकडून ट्रान्सफरीकडे ट्रान्सफर होतील. या संदर्भातलं एक इल्युस्ट्रेशन पहिलं जे आहे ते विचारात घेऊया. ए ट्रान्सफर्स टू सी अ डेट टू हिम बाय बी. बघा, ए नावाचा व्यक्ती आहे, तो सी नावाच्या व्यक्तीला ते डेप्ट जे आहे ते ट्रान्सफर करतो की जे डेप्ट त्याला बी कडून मिळणार आहे. ए ला बी कडून डेट मिळणार आहे. हे मिळणारं डेट हा ए नावाचा व्यक्ती, डेट म्हणजे कर्ज, बी डीई बी टी, डेट, त्याला डेप्ट असा त्याचा उच्चार करत नाही, बी सायलेंट असतो, डेट. मग आता हे जे काही डेट आहे, ए ट्रान्सफर टू सी अ डेट टू हिम बाय बी. बी कडून ए ला जे येणं आहे ते येणं हा ए सी ला ट्रान्सफर करतो. ए बेईंग देन इनडेप्टेड टू बी. बरं, ए ला जेव्हा बी कडून घेणं आहे, सायमल्टेनियसली हा बी ला सुद्धा ए कडून घेणं आहे. व्यवहार काय तो नीट समजून घ्या. उदाहरण जे सांगतोय ना मी, तुमच्या समोर पण दिसतंय, ते समोर दिसत असताना मी जे काय बोलतोय, पठारे बाबाचा आवाज कॉन्सन्ट्रेट करून तुमच्या स्क्रीनवरती दिसणारी 132 खालचं जे काय पहिलं इल्युस्ट्रेशन आहे त्या शब्दांकडे लक्ष असू द्या आणि त्याच्या माध्यमातून ते समजून घ्या. ए ट्रान्सफर्स टू सी अ डेट टू हिम बाय बी. ए ला बी कडून जे काही घेणं आहे हा घेण्याचा अधिकार ए नावाचा व्यक्ती सी नावाच्या व्यक्तीला ट्रान्सफर करतो. असं आता हा इथपर्यंत तो इल्युस्ट्रेशनचा भाग झाला. ए बिंग देन इनडेप्टेड टू बी, पण सायमल्टेनियसली ए सुद्धा बी ला काहीतरी देणं लागतो. ए जसं बी कडून काही घेणं लागतो तशाच पद्धतीने ए बी ला सुद्धा काही देणं लागतो. सो सी सूज बी फॉर द डेप्ट ड्यू बाय बी टू ए. मग आता हा ए ने बी कडून डेप्ट घेण्याचा अधिकार सी ला ट्रान्सफर केला होता. त्या अधिकारावर सी हा बी च्या विरोधात दावा दाखल करतो आणि जे डेप्ट बी ए ला देणं लागत होता ते देणं आता हे ए ने आपलं बी ने सी ला दाव्यामध्ये म्हणतो. इन सच सूट, जो दावा सी ने दाखल केला त्याच सूटमध्ये, इन सच सूट बी इज एंटायटल टू सेट ऑफ द डेप्ट ड्यू बाय ए टू हिम although सी वॉज अनअवेअर ऑफ इट ऍट द डेट ऑफ सच ट्रान्सफर. आता सी ने बीच्या विरोधामध्ये जो दावा दाखल केला त्याच दाव्यामध्ये हा बी एंटायटल आहे किंवा पात्र आहे कशासाठी, टू सेट ऑफ द डेट ड्यू बाय ए टू हिम. आता सीला याची कल्पना नाहीये की हा ए बी ला सुद्धा देणं लागतो म्हणून, आणि मग सी ने बीच्या विरोधामध्ये जो दावा दाखल केला त्या दाव्यामध्ये हा बी त्याच्याकडे सेट ऑफ साठी वगैरे दावा करू शकतो न्यायालयाकडे, आणि याच्या संदर्भातली कल्पना ही सीला नसेल तर त्या ठिकाणी जे आहे तो सेट ऑफ केला जाईल. सेट ऑफ म्हणजे त्याला वजावट असं म्हटलं जातं. ठीक आहे, उदाहरण कळलं नसेल अपेक्षित करतो. उदाहरण पुन्हा वेगळ्या पद्धतीने घेऊया. हा या ठिकाणी समजा अमिताभ नावाचा व्यक्ती आहे. त्या अमिताभ नावाच्या व्यक्तीला धर्मेंद्रकडून समजा 20,000 रुपये येणं आहे. अमिताभ नावाच्या व्यक्तीला धर्मेंद्रकडून 20,000 रुपये येणं आहे. हा अमिताभ धर्मेंद्रकडून 20,000 रुपये येण्याचा हा जो काही अधिकार आहे किंवा घेण्याचा 20,000 रुपये घेण्याचा अधिकार जो आहे हा जितेंद्र नावाच्या व्यक्तीला ट्रान्सफर करतो. लक्षात घ्या, उदाहरणामध्ये अमिताभ नावाचा व्यक्ती धर्मेंद्रकडून 20,000 रुपये त्याला घेणं लागतं. हा 20,000 रुपये घेण्याचा अधिकार तो जितेंद्र नावाच्या व्यक्तीला ट्रान्सफर करतो. आता असा व्यवहार असताना हा धर्मेंद्रला अमिताभकडून 15,000 घेणं असतं. काय लक्षात घ्या, उदाहरण अमिताभ बी कडून म्हणजेच तुमचा धर्मेंद्रकडून 20,000 रुपये त्याला येणं आहे. 20,000 रुपयाचं कर्ज धर्मेंद्रवर आहे आणि मग धर्मेंद्रकडून हे 20,000 रुपये घेण्याचा अधिकार अमिताभ जितेंद्रला ट्रान्सफर करतो. असं असताना धर्मेंद्रला सुद्धा अमिताभकडून 15,000 रुपये येणं असतं. म्हणजे अमिताभला धर्मेंद्रकडून घेणं आहे आणि धर्मेंद्रला अमिताभकडून घेणं आहे. पण अमिताभ धर्मेंद्रकडून जे 20,000 रुपये घ्यायचे आहेत ते 20,000 रुपये घेण्याचा अधिकार जितेंद्रला ट्रान्सफर करतो. आता हा जितेंद्र ते 20,000 रुपये धर्मेंद्रकडून घेण्यासाठी दावा दाखल करतो, कारण हे 20,000 रुपये धर्मेंद्र अमिताभला देणं लागत होता. मग आता तो अधिकार हा जितेंद्रला मिळाल्यामुळे जितेंद्र धर्मेंद्रच्या विरोधामध्ये 20,000 रुपये घेण्याचा दावा दाखल करतो. ह्याच दाव्यामध्ये धर्मेंद्र सेट ऑफचा दावा दाखल करतो. सेट ऑफचा म्हणजे काय, कारण धर्मेंद्र सुद्धा म्हणतो की मला अमिताभकडून 15,000 रुपये येणं आहे.
त्याने माझे 15,000 रुपये द्यावेत, मग मी 20,000 रुपये देऊन टाकेल. मग आता सेट ऑफचा दावा म्हणजे याचा अर्थ जे काही याला येणं म्हणजे धर्मेंद्रला अमिताभकडून 15,000 येणं आहे आणि अमिताभला बी कडून 20,000 रुपये येणं आहे. तर धर्मेंद्र म्हणेल की माझा जे अमिताभकडून 15,000 येणं आहे तर आणि मला अमिताभला 20,000 देणं लागतं, तर मी माझे 15,000 अमिताभच्या त्या 20,000तून मायनस करतो आणि राहिलेले 5,000 जे आहे तर मी त्याला ते देतो. असा म्हणण्याचा हा बीचा जो काही अधिकार आहे तर त्याला म्हणायचं सेट ऑफ. सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर 8 त्याच्यामध्ये तुम्हाला हे सेट ऑफच्या संदर्भात तरतूद बघायला मिळेल. त्यासाठी तुम्हाला पास होऊन पुढच्या वर्षी फायनलला जावं लागेल, तेव्हा ते बघायला मिळेल. आता इथे हा जो सांगितला हा बीचा जो काय अधिकार आहे तर बीचा अशा पद्धतीचा जो काही क्लेम आहे म्हणजेच धर्मेंद्रचा जो काही क्लेम आहे हा जितेंद्रला या ठिकाणी माहित नाही, कारण जितेंद्रला त्या संदर्भातली नोटीस नाही. पण हा धर्मेंद्र अमिताभच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचा सेट ऑफ या ठिकाणी करू शकतो. म्हणजे आता हा जो काही सेट ऑफ करू शकतो म्हणजे याचा अर्थ काय, जितेंद्रला जे धर्मेंद्रकडून 20,000 येणे लागणार होते तर आता त्यापैकी 15,000 मायनस होतील आणि मग जितेंद्रला धर्मेंद्रकडून फक्त 5,000 मिळतील. म्हणजे 132 ने जे म्हटलं की लायबिलिटीज ऑफ ट्रान्सफरी ऑफ ऍक्शनेबल क्लेम, म्हणजे आता हा ट्रान्सफरर अमिताभ आहे आणि ट्रान्सफरी जितेंद्र आहे. तर अमिताभच्या लायबिलिटीज या जितेंद्रवरती त्या ठिकाणी काय होतील, ट्रान्सफर होतील. म्हणजे अशा पद्धतीने ह्या लायबिलिटी ज्या आहेत ट्रान्सफर होतात. हे तुम्हाला सेक्शन 132च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सेक्शन 133 बघा. सेक्शन 133 मध्ये म्हटलं वॉरंटी ऑफ सॉल्व्हन्सी ऑफ डेटर where the transferor of a debt warrant the solvency of the debtor, the warranty in the absence of a contract to the contrary applies only to his solvency at the time of the transfer and is limited where the transfer is made for consideration to the amount or value of such consideration. आता या ठिकाणी जे म्हटलं की वॉरंटी ऑफ सॉल्व्हन्सी ऑफ डेटर, आपण पहिलेच उदाहरण या ठिकाणी लक्षात घेऊ. अमिताभला धर्मेंद्रकडून काही रक्कम घेणं आहे आणि मग ही रक्कम घेण्याचा अधिकार हा अमिताभ जितेंद्रला ट्रान्सफर करतो. पण आता जितेंद्रला ट्रान्सफर केली, आता त्याच्या बदल्यामध्ये जितेंद्रने समजा अमिताभला काही कन्सिडरेशन दिलेलं असेल, काहीतरी मोबदला दिला असं आपण गृहीत धरू, कारण तो ऍक्शनेबल क्लेम आहे. पण आता हा जितेंद्रला धर्मेंद्रकडून ते पैसे घेण्याचा अधिकार ट्रान्सफर झाला, पण तो जो काही धर्मेंद्र आहे तो सॉल्वंट आहे याची काहीतरी खात्री असली पाहिजे ना, नाहीतर मग ते धर्मेंद्रचं सगळं दिवाळं निघलेलं आहे आणि अमिताभने जितेंद्रला ते पैसे वसूल करण्याचा अधिकार दिला आणि त्याच्या बदल्यात जितेंद्रने अमिताभला काहीतरी देऊन बसला आणि इकडे धर्मेंद्र जो आहे तो म्हणजे तो इन्सॉल्वंट झाला, तो दिवाळखोर निघाला. मग ह्या जितेंद्रने काय वसूल करायचं, मग जितेंद्रचा लॉस होईल. आणि म्हणून 133 मध्ये म्हटलं गेलं की हा जो काही ट्रान्सफरर आहे त्याने हमी घेतली पाहिजे की जो डेटर आहे तो डेटर सॉल्वंट आहे. म्हणजे हा ट्रान्सफरर म्हणजे अमिताभ जेव्हा तो पैसे क्लेम करण्याचा किंवा ऍक्शनेबल क्लेम हा ट्रान्सफरला ट्रान्सफर करतो तेव्हा तो ट्रान्सफरला त्या ठिकाणी श्युरिटी असली पाहिजे की ज्याच्याकडून त्याला पैसे मिळवायचे आहेत तो व्यक्ती सॉल्वंट आहे, म्हणजे त्याचं दिवाळं वाजलेलं नाहीये, म्हणजे त्याच्याकडून ही काही रिकव्हरी जी आहे ती होऊ शकते. याची हमी कोणी घ्यायची आहे तर ती ट्रान्सफररने घ्यायची आहे. आणि म्हणून म्हटलं या ठिकाणी जर ते जेवढं काही कन्सिडरेशन दिलं गेलं असेल तर त्या म्हणजे त्यांच्यामध्ये जर तशा पद्धतीचा काही करार नसेल तर अशा वेळेला जेवढी कन्सिडरेशनची अमाऊंट असेल किंवा कन्सिडरेशन म्हणजे जेवढा काही मोबदला असेल तेवढ्या रकमेपुरती हमी ही ट्रान्सफररने ट्रान्सफरीच्या बाबतीमध्ये घ्यायची असते. समजा आता आपण असं गृहीत धरू की पहिल्या उदाहरणात बघितलं होतं अमिताभला धर्मेंद्रकडून 20,000 घ्यायचे होते आणि मग हा घेण्याचा अधिकार अमिताभने जितेंद्रला ट्रान्सफर केला. पण आता जितेंद्र म्हणतो की त्या बदल्यात अमिताभला जितेंद्रने समजा काही 10,000 रुपये कन्सिडरेशन किंवा 10,000 किमतीची एखादी वस्तू अमिताभला कन्सिडरेशन म्हणून द्यायचं ठरलं. कारण हा व्यवहार कोणामध्ये झालाय, अमिताभ आणि जितेंद्रमध्ये झालाय. कशाच्या संदर्भात, अमिताभला धर्मेंद्रकडून जे 20,000 रुपये यायचे आहेत हे 20,000 रुपये जितेंद्रने घ्यावेत. म्हणजे 20,000 रुपये अमिताभला धर्मेंद्रकडून मिळण्याचा अधिकार अमिताभने जितेंद्रला ट्रान्सफर केला. मग आता अमिताभ झाला ट्रान्सफरर आणि जितेंद्र झाला ट्रान्सफरी. मग आता ही जी काही ट्रान्सफर अमिताभ आणि जितेंद्र मध्ये झाली तर जितेंद्र त्याच्या बदल्यामध्ये काही कन्सिडरेशन अमिताभला देईल. मग आता रक्कम 20,000 रुपये हे डेप्ट आहे, त्याच्या बदल्यामध्ये जर जितेंद्र म्हणाला की 10,000 रुपये किमतीची एखादी वस्तू तो अमिताभला कन्सिडरेशन म्हणून देईल. मग आता अमिताभने या ठिकाणी हमी घेतली पाहिजे की धर्मेंद्रकडे जो आहे तो धर्मेंद्र हा सॉल्वंट आहे, म्हणजे त्याचं दिवाळे निघालेलं नाही, म्हणजे जितेंद्र त्याच्याकडून रिकव्हरी करू शकतो. पण आता समजा त्यांच्यामध्ये कुठलाही करार जर झालेला नसेल आणि जितेंद्र आणि अमिताभ मध्ये, तर अशा वेळेला जेवढी काही कन्सिडरेशनची रक्कम ही जितेंद्रने अमिताभला दिलेली असेल तेवढ्या रकमेपुरता अमिताभ हा जो आहे तर जितेंद्रला वॉरंटी म्हणून धर्मेंद्रच्या बाबतीमध्ये
लायबल ठरलेलं तुम्हाला 133 खाली बघायला मिळेल. तर म्हणजे ते 10,000 रुपये तो कन्सिडरेशन देतोय. तर कारण 10,000 रुपये दिल्यानंतर आणि धर्मेंद्रकडून त्याला जितेंद्रला काहीच मिळालं नाही, तर याचा जितेंद्रचा लॉस होणार आहे. आणि मग त्याला काहीतरी सिक्युरिटी असली पाहिजे. म्हणून जेवढे त्याने कन्सिडरेशन दिलेलं असेल तर तेवढ्या कन्सिडरेशन पर्यंतची तेवढी वॉरंटी जी आहे ही ट्रान्सफर म्हणून अमिताभने त्याच्या बाबतीमध्ये निभावणं गरजेचं आहे. हे 133च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. आता सेक्शन 134 बघा, मॉर्गेज डेप्ट म्हणलं गेलं. आता मॉर्गेज डेप्ट म्हणजे नेमकं काय हे सांगताना म्हणलं, व्हेअर ए डेप्ट इज ट्रान्सफर्ड फॉर द पर्पज ऑफ सेक्युरिंग अन एक्झिस्टिंग ऑर फ्युचर डेप्ट, द डेप्ट सो ट्रान्सफर्ड इफ रिसिव्ड बाय ट्रान्सफरर or recovered by the transferee is applicable firstly in payment of the cost of such recovery, secondly in or towards satisfaction of the amount for the time being secured by the transfer, and the residue if any belongs to the transferor or other person entitled to receive the same. सेक्शन 134 त्याची जी काही भाषा ही थोडीशी समजून घेण्याला अवघड किंवा किचकट वाटणारी आहे, पण तो कॉमेंटच्या माध्यमातून आपण लक्षात घेऊया. मग तो कशा पद्धतीने, तर ऍक्शनेबल क्लेम इज अ प्रॉपर्टी अँड ट्रान्सफर ऑफ दिस प्रॉपर्टी बाय वे ऑफ मॉर्गेज इज पॉसिबल. ऍक्शनेबल क्लेम हा प्रॉपर्टी म्हणून आपण विचारात घेतो आणि मग त्याचं ट्रान्सफर हे मॉर्गेजच्या माध्यमातून शक्य होऊ शकतं. म्हणून ऍक्शनेबल क्लेम इज अनसेक्युअर्ड मनी डेप्ट. हा ऍक्शनेबल काय आहे, अनसेक्युअर्ड मनी डेप्ट आहे. त्याच्याबद्दल कुठलीही सिक्युरिटी वगैरे दिली गेलेली नसते, त्याला आपण ऍक्शनेबल क्लेम असं म्हणतो. सो धिस डेट मे बी सेक्युअर्ड बाय अनदर डेप्ट. म्हणजे जो डेप्ट आहे तो कशाने सिक्युअर केला जाऊ शकतो, दुसऱ्या एका डेप्टने. म्हणजे पहिलं जे कर्ज आहे ते दुसऱ्या कर्जाने काय केलं जाऊ शकतं, सिक्युअर केलं जाऊ शकतं. दुसऱ्या कर्जाने सिक्युअर करणंच म्हणजेच ऍक्शनेबल क्लेमने. सो व्हेअर ए डेट इज ट्रान्सफर्ड फॉर सिक्युरिंग अनदर एक्झिस्टिंग ऑर फ्युचर डेप्ट, इट इज नथिंग बट ट्रान्सफर ऑफ अन ऍक्शनेबल क्लेम बाय वे ऑफ मॉर्गेज. म्हणजे एक कर्ज दुसरं कर्ज सिक्युअर करण्यासाठी जे दिलं जातं, मग ते एक्झिस्टिंग असेल किंवा फ्युचर असेल, तर अशा पद्धतीची ही जी काही ट्रान्सफर आहे ही ट्रान्सफर दुसरी तिसरी नसून तर ऍक्शनेबल क्लेम बाय वे ऑफ मॉर्गेज असं म्हणता येईल, जे 134 मध्ये सांगितलं. Thus, Section 134 provides following rules under which money realized out of such debt is to be appropriated. मग सेक्शन 134 ने 3 रूल तुम्हाला सांगितले की अशा पद्धतीने जे काही पैसे रिअलाइज केले जातील तर त्यांचं वाटप कसं होईल. जे मॉर्गेज डेप्ट म्हटलं ना, की एक कर्ज सिक्युअर करण्यासाठी दुसरं कर्ज वगैरे तयार करणं, आणि म्हणून याला म्हटलं गेलं ऍक्शनेबल क्लेम बाय वे ऑफ मॉर्गेज. मग 134 ने अशा पद्धतीने जे आहे हे मनी रिअलाइज होणार आहे मॉर्गेज डेप्टच्या माध्यमातून, तर त्याचं वाटप कशा पद्धतीने केलं जाईल, त्याचं अप्रोप्रिएशन कशा पद्धतीने केलं जाईल. तर त्या संदर्भात बोलताना म्हटलं, फर्स्टली द डेप्ट रिसिव्ड बाय द ट्रान्सफरर ऑर रिकवर्ड बाय द ट्रान्सफरी इज टू बी अप्लाइड इन पेमेंट ऑफ द कॉस्ट ऑफ सच रिकव्हरी. आता हे जे काही डेप्ट रिकव्हर केलं असेल, कोणी एक तर ट्रान्सफरने मिळवलं असेल किंवा ट्रान्सफरने ते रिकव्हर केलं असेल, मग ते कशाला अप्लाय केलं जाईल, हे रिकव्हरी करण्यासाठी जो काही खर्च आला पहिल्यांदा त्याच्यासाठी ते अप्लाय केलं जाईल. नंबर 2, सेकंडली इट इज टू बी अप्लाइड टुवर्ड द सॅटिस्फॅक्शन ऑफ द अमाऊंट सेक्युअर्ड बाय द ट्रान्सफर. जी अमाऊंट सिक्युरिटी म्हणून त्या ठिकाणी वापरली, ट्रान्सफरच्या माध्यमातून सिक्युअर करण्यासाठी जी अमाऊंट वापरली गेली, नंतर दुसऱ्या वेळेला म्हणजे पहिल्यांदा जो काही रिकव्हर करण्यासाठी लागलेला खर्च आहे तो काढला जाईल. दुसऱ्यांदा सॅटिस्फॅक्शन ऑफ द अमाऊंट सिक्युअर्ड बाय द ट्रान्सफरच्या माध्यमातून जी अमाऊंट सिक्युअर्ड केली गेली तर तिचा खर्च देण्यासाठी त्याच्यामधून मिळालेली रक्कम जी आहे ती दिली जाईल. आणि थर्डली इफ एनी रिसिड्यू, म्हणजे एवढं वगळल्यानंतर जर खाली काही राहिलं, थर्डली इफ एनी रिसिड्यू रिमेन्स आफ्टर द अबोव मेन्शन्ड पेमेंट्स, द रिमाइंडर इज टू बी गिवन टू द ट्रान्सफरर. याच्यानंतर जे काही शिल्लक राहील तर ते कोणाला दिलं जाईल, तर ट्रान्सफररला दिलं जाईल. हे 134च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता यानंतर पुढे सेक्शन 135 आहे. 135 असं म्हणतं की असाइनमेंट ऑफ राईट्स अंडर पॉलिसी ऑफ इन्शुरन्स अगेन्स्ट फायर. काय म्हटलं की असाइनमेंट ऑफ राईट्स अंडर पॉलिसी ऑफ इन्शुरन्स अगेन्स्ट फायर. सो एव्हरी असाइनी ऑफ एंडोर्समेंट or other writing of a policy of insurance against fire in whom the property in the subject insured shall be absolutely vested at the date of the assignment shall have transferred and vested in him all rights of suit as if the contract contained in the policy had been made with himself.
आता असाइनमेंट ऑफ राईट्स अंडर पॉलिसी ऑफ इन्शुरन्स अगेन्स्ट फायर, म्हणजे जेव्हा जळिताच्या विरोधामध्ये हे इन्शुरन्स पॉलिसी काढली जाते, तर त्याच्या अंतर्गत जे काही राईट्स, ज्या व्यक्तीला त्या प्रॉपर्टीमध्ये व्हेस्टेड राईट्स असतात, तर त्या व्यक्तीला तो बेनिफिट मिळणं हे त्या ठिकाणी अपेक्षित असतं. मग अशा पद्धतीचा अधिकार हा अजाइन करता येऊ शकतो का? तर त्या संदर्भात बोलताना म्हणलं की जनरल रूल्स फॉर असाइनमेंट ऑफ ॲक्शनेबल क्लेम्स आर इनॲप्लिकेबल टू द असाइनमेंट ऑफ राईट्स अंडर द इन्शुरन्स पॉलिसी ऑफ फायर ऑर मरीन. सेक्शन 130 मध्ये दुसरा जे सबसेक्शन होतं, म्हणजे 130 ए जे होतं हे रिपील केलं गेलं, पण त्या सेक्शन 130 मध्येच म्हटलं एक्सेप्शनच्या माध्यमातून की हा जो काही ॲक्शनेबल क्लेम आहे तर तो तुमचा मरीन किंवा फायर पॉलिसीला लागू होणार नाही. This is because of the fact that such rights cannot be assigned without transfer of the property insured. मग हा अधिकार विदाउट प्रॉपर्टी ट्रान्सफर करता येणार नाही तुम्हाला. हा मरीन किंवा फायरचा जर इन्शुरन्स ट्रान्सफर करायचा असेल तर त्यासाठी ज्या प्रॉपर्टीवरती तो काढलाय ती प्रॉपर्टी पण ट्रान्सफर करावी लागेल. म्हणजे ती प्रॉपर्टी ट्रान्सफर न करता फक्त इन्शुरन्स तुम्हाला ट्रान्सफर कसा करता येईल, म्हणून त्या ठिकाणी हा ट्रान्सफर करता येणार नाही असं म्हटलं गेलं. सो मेअर ट्रान्सफर ऑफ सच पॉलिसी कॅन नॉट एन्टायटल द अजाइनी टू गेट द ओनरशिप ऑफ द प्रॉपर्टी इन्शुअर्ड. म्हणजे जर समजा जो अजाइनी आहे किंवा ट्रान्सफर आहे त्याला फक्त पॉलिसीचा इन्शुरन्स दिला गेला आणि मग ते इन्शुरन्सच्या माध्यमातून त्या प्रॉपर्टीची ओनरशिप त्याला क्लेम करता येईल का, तर तो क्लेम नाही करू शकत. जर त्याला प्रॉपर्टी दिलेली असेल आणि प्रॉपर्टीवरती असणारा इन्शुरन्स तो क्लेम करू शकतो, पण फक्त इन्शुरन्स दिला तर तो प्रॉपर्टी क्लेम नाही करू शकणार. द असाइनमेंट ऑफ राईट्स वुड बी मिनिंगलेस इफ द असाइनमेंट इज मेड अपार्ट फ्रॉम द प्रॉपर्टी सो इन्शुअर्ड. जी प्रॉपर्टी इन्शुअर्ड केली गेलेली आहे ती प्रॉपर्टी न देता असाइनमेंट केलेला जो काही राईट आहे तो सुद्धा त्या ठिकाणी काय ठरतो, मग मिनिंगलेस ठरतो, तो अर्थहीन ठरतो. मग त्या अनुषंगाने सेक्शन 135 मध्ये काय म्हटलं ते बघा. सो सेक्शन 135 इनॅक्ट दॅट एव्हरी अजाइनी म्हणजे ट्रान्सफरी ऑफ ए पॉलिसी ऑफ इन्शुरन्स अगेन्स्ट फायर, म्हणजेच जळिताच्या विरोधात काढली गेलेली जी काही पॉलिसी आहे तो इन्शुरन्स जर एखाद्या व्यक्तीला ट्रान्सफर केला गेला असेल, सो इन हुम द प्रॉपर्टी इन्शुअर्ड शाल बी ऍब्सोल्युटली व्हेस्टेड ऍट द डेट ऑफ असाइनमेंट. ज्या व्यक्तीमध्ये ज्या प्रॉपर्टीचा इन्शुरन्स काढला गेलाय ती प्रॉपर्टी ट्रान्सफर करण्याच्या टायमाला जर ती त्याच्यामध्ये व्हेस्ट म्हणजे त्याच्यामध्ये निहित करण्यात आलेली असेल, shall have transferred and vested in him all rights of suit as if the contract contained in the policy had been made with himself. ज्या वेळेला ती प्रॉपर्टी त्याच्यामध्ये ट्रान्सफर केली गेली तर ती ट्रान्सफर करत असताना म्हणजे ट्रान्सफर करण्याच्या अगोदर ट्रान्सफररकडे ती प्रॉपर्टी होती आणि ट्रान्सफरने फायरच्या अगेन्स्ट इन्शुरन्स पॉलिसी काढलेली होती. तर ती प्रॉपर्टी ज्या वेळेला ट्रान्सफरला ट्रान्सफर होईल तर प्रॉपर्टी बरोबर ती इन्शुरन्स पॉलिसी सुद्धा ट्रान्सफरकडून ट्रान्सफरीकडे ट्रान्सफर होईल. द असाइनमेंट मेड आयदर बाय एन्डोर्समेंट ऑर अदर रायटिंग. मग ही जी काय असाइनमेंट आहे ते एन्डोर्समेंट किंवा लिखित स्वरूपाच्या इतर तरतुदींच्या माध्यमातून केली जाईल. सो इट इज सिग्निफिकंट टू नोट दॅट दीज प्रोव्हिजन्स आर ऍप्लिकेबल ओनली टू ए पॉलिसी ऑफ इन्शुरन्स अगेन्स्ट फायर. ही तरतूद फक्त पॉलिसी ऑफ इन्शुरन्स अगेन्स्ट फायर यालाच लागू होईल, मरीन किंवा इतर गोष्टींना लागू होणार नाही. सो दीज प्रोव्हिजन्स डू नॉट अप्लाय टू असाइनमेंट ऑफ राईट्स अंडर पॉलिसी ऑफ मरीन इन्शुरन्स. म्हणजेच फायर पॉलिसी जी आहे, म्हणजे एखाद्या व्यक्तीने ए नावाच्या व्यक्तीने बी नावाच्या व्यक्तीला घर विकलं. आता एचं जे काही घर आहे तर त्या घरावर एने त्या ठिकाणी फायर पॉलिसी काढलेली आहे. जर समजा जळीत झालं तर त्याला त्या ठिकाणी विम्याच्या माध्यमातून नुकसान भरपाई मिळेल. आता हे घर, ती विम्याची पॉलिसी का मिळाली, ते घर आहे म्हणून मिळाली. मग एने ते घर बीला जर ट्रान्सफर केलं तर त्या घराबरोबर ती विम्याची पॉलिसी सुद्धा काय झाली पाहिजे, बीला ट्रान्सफर झाली पाहिजे. म्हणजे तशा पद्धतीचा करार लेखी स्वरूपामध्ये त्या दोघांमध्ये असला पाहिजे. आणि म्हणून ट्रान्सफरकडून ट्रान्सफरीकडे ती पॉलिसी म्हणजे अगेन्स्ट फायर जे आहे ती ट्रान्सफर होते. हे तुम्हाला सेक्शन 135 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. यानंतर आता 135 ए जे होतं ते रिपील झालं. सेक्शन 136 बघा, इनकॅपॅसिटी ऑफ ऑफिसर्स कनेक्टेड विथ कोर्ट्स ऑफ जस्टिस. आता सेक्शन 136 मध्ये जे सांगितलं, कारण तुम्हाला ट्रान्सफर जो आहे तर तो लॉच्या माध्यमातून प्रोहिबिटेड असू शकतो का, कारण प्रॉपर्टी ट्रान्सफर करण्यासाठी ट्रान्सफरर जो आहे तो कॉम्पिटंट असणं गरजेचं आहे. मग तो कॉम्पिटंट काय असावा, याच्या संदर्भामध्ये कॉम्पिटन्सीच्या संदर्भामध्ये आपण सेक्शन 7 जे आहे हे विचारात घेतलं आणि त्याच्या माध्यमातून कॉम्पिटन्सी बघत असताना जो ट्रान्सफरर आहे तर तो त्याने वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली असावी. त्यानंतर तो डोक्यात मोडलेला नसावा, म्हणजे तो साऊंड माइंड असावा आणि कायद्याने तो प्रोहिबिट केलेला नसावा, हे सांगितलेलं होतं. पण मग जो ट्रान्सफरी आहे त्याच्या संदर्भात डिस्क्वालिफिकेशन काय आहे, ट्रान्सफरी आईच्या गर्भामध्ये जरी असला
तरी चालतो, ट्रान्सफरी डोक्यात मोडलेला असला तरी चालतो, ट्रान्सफरी जेलमध्ये असला तरी चालतो. फक्त डिस्क्वालिफाईड बाय लॉ म्हणजे काय, तर तो डिस्क्वालिफिकेशन आपल्याला कुठे बघायला मिळतं, तर ते सेक्शन 136 मध्ये बघायला मिळतं. म्हणजे इनकॅपॅसिटी ऑफ ऑफिसर्स कनेक्टेड विथ कोर्ट्स ऑफ जस्टिस, जे लोक न्यायालयाशी किंवा न्यायदानाच्या कर्तव्याशी संबंधित आहे असे लोक ट्रान्सफरी होऊ शकत नाही. कशाचे, ऍक्शनेबल क्लेमच्या. सेलमध्ये होऊ शकतात, मॉर्गेजमध्ये होऊ शकतात, लीजमध्ये होऊ शकतात, गिफ्टमध्ये होऊ शकतात, पण ऍक्शनेबल क्लेम मध्ये ते ट्रान्सफरी म्हणून भूमिका निभावू शकत नाही. मग काय म्हटलं बघा, नो जज, लीगल प्रॅक्टिशनर ऑर ऑफिसर्स कनेक्टेड विथ एनी कोर्ट ऑफ जस्टिस shall buy or traffic in or stipulate for or agree to receive any share of or interest in any actionable claim, and no court of justice shall enforce at his instance or at the instance of any person claiming by or through him any actionable claim so deal with by him as aforesaid. 136च्या माध्यमातून सांगितलं गेलं की नो जज, लीगल प्रॅक्टिशनर और ऑफिसर कनेक्टेड विथ एनी कोर्ट, हे 3 लोक ऍक्शनेबल क्लेमचे ट्रान्सफरी होऊ शकत नाही, किंवा यांच्या अधिकाराखाली, यांच्या आधिपत्याखाली कोणताही व्यक्ती हा ऍक्शनेबल क्लेमचा ट्रान्सफरी होऊ शकत नाही. मग याला कारण काय, कारण ह्या लोकांकडे या ठिकाणी न्यायाच्या अनुषंगाने, न्याय व्यवस्थेच्या अनुषंगाने डॉमिनंट पोझिशन आहे. या डॉमिनंट पोझिशनचा हे लोक त्या ठिकाणी गैरफायदा घेऊ शकतात. म्हणून तो जज असेल, वकील असेल किंवा एखादा कोर्टाचा ऑफिसर असेल, तर यांना ऍक्शनेबल क्लेमचा ट्रान्सफरी होता येणार नाही, हे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं. सेक्शन 6 जे बोलत होतं की व्हॉट टाईप ऑफ प्रॉपर्टी कॅन बी ट्रान्सफर्ड, तर त्या सेक्शन 6च्या सबसेक्शन एच सब क्लॉज 3 त्याच्यामध्ये यांना अशा पद्धतीचं लिगल डिस्क्वालिफिकेशन जे आहे ते केलेलं तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते बघायला मिळतं. तर सेक्शन 136 या पद्धतीने तुम्हाला विचारात घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट मधलं शेवटचं सेक्शन, सेक्शन 137, सेव्हिंग ऑफ निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट एक्सेट्रा. सेक्शन 137 असं म्हणतं की सेव्हिंग ऑफ निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट्स एक्सेट्रा, नथिंग इन फॉरगोइंग सेक्शन्स ऑफ दिस चॅप्टर applies to stocks, share or debentures or to instruments which are for the time being by law or custom negotiable or to any mercantile document of title to goods. 137 ने या ठिकाणी काही गोष्टी ऍक्शनेबल क्लेमच्या चॅप्टर मधून वगळल्या, आणि मग त्यासाठी तुमचा निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट आहे. आणि हे 137 मध्ये सांगितले गेलेल्या ज्या काही गोष्टी असतील की ते स्टॉकच्या संदर्भात असेल, शेअरच्या किंवा डिबेंचरच्या संदर्भामध्ये असतील, किंवा कायद्याच्या माध्यमातून त्या वेळेला सांगितलेले जे काही इन्स्ट्रुमेंट असतील किंवा त्या संदर्भात काही इतर कस्टम्स असतील आणि जे निगोशिएबल किंवा मर्कंटाईल डॉक्युमेंट म्हणून विचारात घेतले जातील, तर त्यांच्याशी डील करण्यासाठी तुमचा निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ऍक्ट हा स्पेशल कायदा असलेला बघायला मिळतो. आणि म्हणून असे विषय हे ऍक्शनेबल क्लेमच्या माध्यमातून चॅप्टर 8 ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट याच्या अंतर्गत येणार नाही. अशा पद्धतीचं सेव्हिंग क्लॉज सेक्शन 137 मध्ये तुम्हाला जो आहे तो बघायला मिळतो. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी व्हॉट इज मीन बाय ऍक्शनेबल क्लेम अँड हाऊ ऍक्शनेबल क्लेम कॅन बी ट्रान्सफर्ड फ्रॉम ट्रान्सफरर टू ट्रान्सफरी, व्हॉट आर द लायबिलिटीज, whatever rules which are applicable to such type of transfer, all those things we have taken into consideration. So in this way we have completed our transfer of property act. तर तुमचा ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट जो आहे हा अशा पद्धतीने कंप्लीट झालेला आहे. जमलंच तर उद्या आणि परवा तुमचा इजमेंट ऍक्ट जो आहे त्याच्यावरती भाष्य करण्याचा प्रयत्न करेल. आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबवतोय. उद्या या वेळेला शक्य झालंच तर तुम्हाला सकाळी लिंक पडेल, ती इजमेंटच्या संदर्भामध्ये 2 लेक्चर आपण पाहिजे तर इजमेंटच्या संदर्भात घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, आजचं लेक्चर थांबवतो इथे. रोज वेगवेगळं राहते का लेक्चर सर?